चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। आज पुन्हा एक रेसिपी आहे बाळंतपणानंतरची। जसे गोड पदार्थ आहेत तसेच तिखट पदार्थ आहे आणि बाळंतपणानंतर जनरली तिखट म्हणजे हिरवी मिरची लाल मिरची खायला देत नाहीत। एक तर काळी मिरची पावडर असते किंवा दालचिनीची पावडर आणि ती पण प्रमाणात घालायची असते, जास्त तिखट नसते करायची। तर आज मी तुम्हाला दाखवते खसखसीची भाजी। तेल गरम करूया। इकडे आपण घेतोय 2 टेबलस्पून तेल। तुम्ही ही भाजी तुपात केली तरीही चालेल, पण तेलही चांगलं आहे, रिफाइंड असलं की चालतं। कारण आता म्हणाल तुम्ही ताई सगळं फक्त तुपामध्ये घालून आम्ही ही भाजी खाणारच नाही, तर तसं नको व्हायला। ह्यात घालूया अर्धा चमचा हळदी पावडर, थोडीशी कोथिंबीर घालूया। त्यानंतर आपण कांदा घेतोय, 2 बारीक चिरलेले कांदे आहेत, मीठ चवीप्रमाणे आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर। आणि आता हा कांदा होऊन द्यायचा आहे। हा कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण काय करायचंय, आपण खसखस घेतलीये आणि ती पाण्यात भिजत ठेवलीये साधारण 1 तास अगोदर, ती आपण मिक्सर मधनं ग्राइंड करून घ्यायची। कांदा मऊ होतोय तोपर्यंत आपण खसखस मिक्सर मधनं काढून घेऊया। साधारण इकडे आपण 100 ग्रॅम खसखस घेतलेली आहे। थोडंसं पाणी घेऊया। आणि आता मिक्सरला आपण ग्राइंड करून घ्यायचंय। थोडीशी जाडसरच वाटायची आपल्याला। बघूया झालंय का? ही झालेली आहे। आता आपण काढून घेऊया। आता आपण हे कांद्यामध्ये घालूया, कारण कांदा मऊ झालेला आहे। थोडंसं पाणी घालायचंय, साधारण अर्धा कप तरी पाणी आहे। छान मिक्स करून घ्यायचंय आणि ह्याला आता झाकण द्यायचंय आणि होऊन द्यायचंय, कारण ती खसखस शिजली गेली पाहिजे। होईपर्यंत वाट बघायची। तरी भाजी व्हायला 10 ते 15 मिनिटं लागतात। बघूया भाजी तयार आहे का? भाजी तयार आहे, छानपैकी मिळून आलेली आहे। गॅस बंद करायचा आहे आणि आता ही आपण काढून घेऊया। आणि थोडीशी कोथिंबीर। आपली खसखसीची भाजी तयार आहे। ह्याच्याबरोबर गरम गरम ज्वारीची भाकरी, बाळंतीण खुश आणि घरातले पण खुश, कारण मस्तपैकी छान आणि झोप लागते। त्यामुळे ही करून बघायची आहे, मला कमेंट्स मध्ये कळवायचंय आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे।